पालकर, तसेच गोव्यावरून खास आलेले खलप साहेब, आमचे शिवसेनेचे नेते सतीजी सावंत साहेब, आमचे तालुका प्रमुख शैलेशजी बोगले, अवधूतजी मालनकर, शहर प्रमुख शेखर राणे, सुदाम तेली, उपजिल्हा प्रमुख राजू शेट्टी साहेब, अहमदनगरवरून आलेले खास कार्यकर्ते, तसेच रुपेशजी पावसकर आणि सर्वच उपस्थित मंडळी, मी प्रथमतः संदेशबाईंना शुभेच्छा देतो, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच गुणवंत विद्यार्थी इथे आलेले आहेत आणि त्यांना सुद्धा शुभेच्छा आणि अभिनंदन करतो. गेली 20 ते 25 वर्ष हा संदेशबाईंचा वाढदिवसाचा कार्यक्रम आम्ही बघतोय. आम्ही कॉलेजमध्ये असल्यापासून हा कार्यक्रम सतत सातत्याने 25 वर्ष सामाजिक कार्यक्रमांनी काही स्पर्धांनी होत असतो आणि गेली 25 वर्ष हा कार्यक्रम सातत्याने करणारे माझ्या मते या जिल्ह्यातील एकमेव नेते असतील की हा पूर्ण जिल्ह्यामध्ये कार्यक्रम आधी साजरा होत होता आणि होत आहे आणि गेली 25 वर्ष सातत्याने हा कार्यक्रम साजरा होतोय. त्यामुळे संदेशबाईंचं कर्तृत्व किती आहे हे यातून आपण जाणवतो. गेली 20 वर्ष होत असताना मला सुद्धा त्यांचा एक अनुभव आला. आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बँकेला ज्यावेळी मी उभा होतो आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सगळं बाईंचं खूप प्रमाणात फॅन फॉलोइंग असेल, त्यांचे मतदार असतील याचं अर्थ. त्यामुळे ज्या दिवशी सिंधुदुर्ग बँकेच्या इलेक्शनला मी उभा होतो सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या इलेक्शनला पतसंस्थेच्या माध्यमातून मी ज्यावेळी उभा होतो त्या 140 मतांचा मतदारसंघ माझा होता आणि या 140 मतदारसंघामध्ये एक मत महत्वाचं होतं. म्हणजे 71 मतं ज्याला पडतील तो विन होता आणि माझ्यासमोर दिग्गज असतील, तुम्हाला माहिती असतील, भाजपचे आताचे जिल्हाध्यक्ष आणि माझे आमदार उभे होते आणि त्यावेळी एक मत महत्वाचं होतं आणि एक मत महत्वाचं असताना काही मतं आम्ही अशी काढलेली होती की त्यांना भेटायचंच नाही, म्हणजे भेटलोच नव्हतं. पण काही 20-25 मतं ती विरोधकांची होती. त्यामुळे आणि ज्या दिवशी समजलं की भाईंना एक मत भाईंचं आहे, म्हणजे सावंतवाडी मतदारसंघाचं एक मत होतं आणि भाईंना ज्यावेळी मी ते सांगितलं त्यावेळी मी एकदाही नाही, म्हणजे ह्या ज्या 100 लोकांना आम्ही 4-5 वेळा भेटलो होतो, ह्या मतदार 25 लोकांना मी एकदाही भेटलो नव्हतो. पण त्या मतदाराला मी भाईंबरोबर पहिल्यांदा भेटायला गेलो. तो मतदान दिवशीचा आदला दिवस होता आणि त्याचं परिवर्तन भाईंनी केलं आणि ते एक मत मला त्यावेळी भाईंच्या माध्यमातून, म्हणजे सावंतवाडी मतदारसंघाचं मत भाईंच्या माध्यमातून मला मिळालं. त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. म्हणजे भाईंची जी पोच आहे ती सावंतवाडी मतदारसंघ, गणपती मतदारसंघात आहेच पण सावंतवाडी मतदारसंघात सुद्धा आहे असं मी सांगतो. भाईंवरती कणकवली नगरपंचायतमध्ये आता काही टीका होत आहे, काही विरोधक टीका करताय. मी एकच त्या विरोधकांना सांगेन, भाईचे जे चेहरे आहे, म्हणजे आता सिंधुदुर्गाच्या राजकारणात जर सांगायचं झालं, सिंधुदुर्ग कणकवलीच्या राजकारणात जर नाव घ्यायचं झालं पुढे आणि इतिहास लिहिला जाईल तर भाईचे चेहऱ्यावर त्यांची ओळख राहील एवढं मी त्या ठिकाणी सांगतो. आणि मला बोलवलं, मला बोलण्याची संधी दिला आणि याच्या पुढे येणारा वाढदिवस, पुढचा वाढदिवस हा भाईंचा या कणकवली नगरपंचायत इलेक्शन नंतर आहे. त्यामुळे भाईंना शुभेच्छा देणार. संदेश प्रेमी पण इथे उपस्थित आहे, शिवसेनेचे कार्यकर्ते पण इथे उपस्थित आहेत. मी भाईंना एवढंच सांगतो की पुढचा वाढदिवस कणकवली नगरपंचायतवर भडकवून करूया. पुढचा वाढदिवस सांगतो. जय हिंद. धन्यवाद सुशांतजी, आपले शुभेच्छा संदेशबाईंपर्यंत आपण पोहोचवलं. जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष आणि शिवसेना नेते सतीश सावंत या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना विनंती करतो की आपण संदेशबाईंना शुभेच्छा द्याव्या. संदेश पालकर यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित असलेले आपल्या गोव्याचे सन्माननीय कदम साहेब, ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये निष्ठा या शब्दाला महत्त्व दिलं असे कुडाळ मालवणच्या जिल्ह्याचे नेते सन्माननीय वैभवजी नाईक, सन्माननीय बाळाविषय, सन्माननीय सुशांत नाईक, सन्माननीय शैलेश भोगले, सन्माननीय राजू शेट्टी, सन्माननीय पावसकर, सन्माननीय शेखर राणे, सुदाम तेली, सन्माननीय काकडे, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर पदाधिकारी, बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज संदेश पालकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. संदेश पालकर यांचा मागचा बॅनर पाहिल्यानंतर त्याच्यावरती काही वय कितवा वाढदिवस हे लिहिलेलं नाहीये, कारण संदेश पालकर
अगदी शताब्दीपर्यंत युवा नेतृत्व म्हणून ते राहू दे अशी मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतोय. संदेश पारकर यांचं नाव जरी संदेश असतं तरी थोडं नाव ठेवतेवेळी जरा चूक झालेली आहे. त्यांचं नाव संघर्ष पारकर असं ठेवण्याची गरज आहे. कारण प्रत्येक जिथे संदेश पारकर असेल तिथे निश्चितच संघर्ष ठरलेला आहे. राजकारणामध्ये सुद्धा आम्ही काम करत असतेवेळी आमच्यापेक्षाही संदेश पारकर यांनी जो संघर्ष केलेला आहे हा संघर्ष आम्ही निश्चित पाहिलेला आहे. आणि संदेश पारकर हा निश्चितच एक निर्धार मित्र म्हणून ज्यावेळी आम्ही वेगवेगळ्या पक्षात होतो त्यावेळी सुद्धा संदेश पारकर हा एक निर्धार मित्रासारखा आमच्याशी त्या ठिकाणी वागत होता, मित्रत्वाच्या नागाने वागत होता. कुठेही राजकीय कटुता ह्या संबंधामध्ये न होती. आणि म्हणून संदेश पारकर यांच्या वाढदिवसाचं या ठिकाणी अभिनंदन करत असतेवेळी आज वेगवेगळे कार्यक्रम होत असतेवेळी आज विद्यार्थ्यांच्या गुणगौरवाचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी केला जातोय. यामागचा उद्देश एकच आहे संदेश पारकर यांचा की विद्यार्थ्यांचा गुणगौरव तो झाला तर निश्चितच या विद्यार्थ्यांना एक चांगली दिशा मिळेल आणि विद्यार्थ्यांचं भवितव्य जे आहे हे उज्ज्वल भवितव्य घडण्याच्या दृष्टिकोनातून संदेश पारकर यांनी आज गुणवंत विद्यार्थ्यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. संदेश पारकर यांची कामाची पद्धत जी आहे मी त्यांच्या कामाची पद्धत पाहिलेली आहे. कोणताही विषय ते शेवटपर्यंत जोपर्यंत त्याच्यामध्ये निश्चित यश मिळत नाही तोपर्यंत तो विषय कधी संदेश पारकर सोडत नाही ही त्यांच्या कामाची ख्याती आहे. कोणताही विषय असू दे. त्या ठिकाणी त्यांनी आता चालू केलेलं टोल नाक्याच्या आंदोलनाचं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दलचं असेल किंवा जिल्ह्याच्या विकासाबद्दलचे वेगवेगळे मुद्दे असतील जोपर्यंत तो मुद्दा किंवा तोपर्यंत तो प्रश्न या ठिकाणी सुटत नाही तोपर्यंत संदेश पारकर त्याचा पाठपुरावा करतात. राजकीय माणसाची ही खासियत असण्याची गरज आहे की तो प्रश्न सुटण्यासाठी त्यांनी शेवटपर्यंत त्याचा पाठपुरावा केला पाहिजे आणि तो पाठपुरावा करण्याचं काम सन्माननीय संदेशी पारकर या ठिकाणी करतायत. आणि म्हणून निश्चित संदेश पारकर यांचं अभिनंदन करत असते. भविष्यकाळ निश्चित संदेश पारकर तुम्हाला उज्ज्वल आहे. त्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित राहण्याची गरज आहे आणि आपण एकत्रित राहिलो की सर्वांचा भविष्यकाळ उज्ज्वल होईल. आणि सुशांत नाईक यांनी जे सांगितलं आज तुमच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी संकल्प करूया की कणकवली नगरपंचायतीवरती आपण या ठिकाणी भगवा पलटवण्याचा संकल्प आजच्या या ठिकाणी आपण या ठिकाणी करूया. अशा प्रकारचा संकल्प करू मी पुन्हा सन्माननीय संदेशी पारकर यांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांना उत्तम असं निरोगी दीर्घायुष्य लाभू दे अशी श्री रामेश्वर देवादेवीजवळ प्रार्थना करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नेते रमाकांत खलप साहेब, आजचे सत्कारमूर्ती संदेशी पारकर, कुडाळ बांधवांचे आमचे आमदार वैभवजी नाईक, सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व संदेश पारकर प्रेमी पत्रकार मित्रांनो, संदेश पारकर आणि आम्ही गेल्या 30 वर्षात एकत्र आहोत. त्यामुळे संदेश पारकरांचे काही किस्से आहेत ते सांगायला गेलं तर दिवस पुरणार नाही. मित्रांनो, संदेश पारकर सारखा कार्यकर्ता तुम्हाला जवळून माहिती आहे त्यामुळे त्याबाबतीत सुद्धा मी बोलणार नाही. मी फक्त एकच सांगेन की संदेश पारकर यांना मोठं करण्यासाठी आम्ही अनेक प्रयत्न केले, त्याला काही यश आलं नाही, पण तरी सुद्धा संदेश पारकर मोठे व्हावे असं वाटतं. म्हणून एकच सांगेन की योग्य दिशेने टाकलेलं पाऊल मुक्कामापर्यंत पोहोचतं आणि त्यातच संदेश पारकरांनी समजावं आणि यापुढेची वाटचाल त्यांनी त्याच पद्धतीने करावी. कारण सल्ले अनेकांचे असतात परंतु आपण आपल्या मनात ठरवायचं असतं आणि त्यामुळे संदेश पारकरांचं नुकसान झालंच पण त्यांच्या सहकार्यांचं आमचं सुद्धा फार मोठं नुकसान झालं. यापुढे परमेश्वर त्यांना चांगल्या पदावर न्यावं, ते आमदार व्हावे, मंत्री व्हावे अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. या ठिकाणी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची पताका निश्चितपणे फडकवली आहे. त्यांच्याकडे आपण भविष्यातील कॅबिनेट मंत्री म्हणून पाहतो, त्यांच्याकडे आपण पालकमंत्री म्हणून पाहतो. शिवसेना प्रमुखाने आपण सर्वांचं दैवत बाळासाहेब ठाकरेंच्या पवित्र स्मृती साजरी करतो. आपले
आणि युवा नेते संदेश पारकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या या विद्यार्थ्यांच्या गुणगौरव कार्यक्रमात उपस्थित माजी केंद्रीय मंत्री आणि गोवा राज्याचे उपमुख्यमंत्री रमाकांतजी खलप साहेब, ज्यांचा वाढदिवस आहे ते माझे सहकारी मार्गदर्शक संदेशजी पारकर, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीशजी सावंत, आपले सर्वांचे मार्गदर्शक माजी जिल्हा परिषद सदस्य आणि राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब देसाई, सुशांत नाईक, शिवसेनेचे तालुका प्रमुख शैलेश भोगले, सौभाग्यवती समृद्धी पारकर, व्यासपीठावर असलेले माझे सर्व सहकारी, उपस्थित आपण संदेश पारकरबद्दल प्रेम करणारे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यात सर्व संदेश पारकर प्रेमी कार्यकर्ते आणि कणकवली असतात. सर्वप्रथम तुमच्या आणि आमच्या सर्वांच्या वतीने संदेश पारकरांना वाढदिवसाच्या मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये संदेश पारकरांच्या माध्यमातून आतापर्यंत अनेक समाजोपयोगी कामं झाली आहेत आणि तशीच समाजोपयोगी कामं त्यांच्या माध्यमातून जावं अशी ईश्वराची आणखी प्रार्थना आहे. खरं तर मला आठवतंय असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि